शेतकरी बंधूंनो नमस्कार। अनेक शेतकरी बंधूंनी पिलबाग ठेवलेले आहे। काहींच्या बागा ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीच्या बागा आता मोठ्या झालेल्या आहे। मार्च एप्रिलच्या बागा सुद्धा आता मोठ्या झालेल्या आहे आणि अशा वेळेस बागेवरती करप्या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये असते। ज्या पद्धतीचं आज ढगाळ वातावरण जिल्ह्यामध्ये आहे, पाऊस कुठेतरी डेझलिंग रेन होते आहे, सफिशियंट असा पाऊस पडत नाही आहे, सूर्यप्रकाश पण पुरेसा नाही आहे आणि म्हणून आर्द्रता पण वाढलेली आहे। अशा परिस्थितीमध्ये करप्या रोगाची वाढ झपाट्याने होण्याची शक्यता असते, कारण करप्या रोगाच्या वाढीसाठी पोषक वातावरण आहे। आणि म्हणून बऱ्याच वेळा आपण बघितला तर शेतकरी बंधूंचा प्रश्न असतो की साहेब, मागच्या आठवड्यामध्ये बाग खूप चांगली होती, पण आता एकदम ऑल ऑफ ए सडन करपा वाढला। मला आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की करपा असा ऑल ऑफ ए सडन वाढत नसतो आणि म्हणून आपली ती चूक पुन्हा होऊ नये किंवा करप्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होऊ नये म्हणून करप्याला वेळच्या वेळी आपण नियंत्रणामध्ये कसं ठेवू शकलो पाहिजे, त्यासाठी करपा वाढीच्या अवस्था काय आहे हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे। ज्या वेळेस वातावरण करप्याला पोषक असतं, आपण बघतो आहात की पिलबागाची बाग आहे, मोठी वाढलेली बाग आहे, सूर्यप्रकाश नाही आहे, पानाची कार्यक्षमता कमी झालेली आहे, असं पान करप्याला बळी पडतं। करप्याला पान बळी पडत असताना करप्याचे स्पोअर हे पानाच्या पृष्ठभागावर पडतात, डेझलिंग रेन होतो, ह्युमिडिटी असते, त्यामुळे ते स्पोअर जर्मिनेट होऊन झाडाच्या पानाच्या वरच्या लेयरच्या आतमध्ये पेशीमध्ये एंट्री करतात आणि त्या ठिकाणी करपा रोग वाढीला लागतो। परंतु तो वाढत असताना जर आपण पान वरतून पाहिलं तर हिरवगार दिसतं, पानाला सूर्यप्रकाशाकडे धरून बघितलं तर आतून आपल्याला आतमध्ये तांबड्या रंगाची रेष, तांबड्या रंगाचे स्पॉट तयार झालेले दिसतात। केळी उत्पादक बंधूला वाटतं की आपली बाग ही खूप छान आहे, हेल्दी आहे, कारण आपल्या लक्षामध्ये येत नाही की करप्याची आतनं जी वाढ चाललेली आहे ती झपाट्याने चालली आहे। ज्यावेळेस करपा हा स्पॉट दाखवतो म्हणजे ठिपका दाखवतो, त्यावेळेस आपल्या लक्षामध्ये येतं की करप्याची सुरुवात झालेली आहे। तोपर्यंत पान करप्याने आतून पूर्ण भरलेलं असतं आणि मग जसे जसे पानावरती करप्याचे स्पॉट दिसायला लागतात तसा तसा तो आपल्याला सिव्हिअर झाल्यासारखं वाटतं। आणि म्हणून ही जी प्रक्रिया आहे, करपा वाढीची जी अवस्था आहे, ही साधारणपणे 1 महिन्यापूर्वी सुरू झालेली असते आणि त्याचं उग्र स्वरूप 1 महिन्यानंतर ते धारण करतं। जेव्हा ते उग्र स्वरूप धारण करतं त्यावेळेस आपल्या हातामध्ये कोणतीही वेळ शिल्लक नसते। आपल्याला मात्र वाटतं करपा फार त्वरित आला आणि अचानक करपा 1 आठवड्यामध्ये वाढून गेला, असं केळी उत्पादक बंधूंना वाटतं, परंतु तसं नाही आहे। आणि म्हणून करप्याला आपल्याला वेळीच कंट्रोल केला पाहिजे। जर वातावरण आज करपा रोगासाठी पोषक आहे तर आपल्याला करपा रोगाचे प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेणे अत्यंत गरजेचं आहे। आपल्याला आता इमिजिएट करपा रोगाचं स्प्रेइंग जानेवारी फेब्रुवारी मार्च ऑक्टोबर आणि ते कांदे बागांवरती, पील बागांवरती घेणं गरजेचं आहे। मे जून जुलैच्या बागांवर घेण्याची फार गरज नाही आहे, परंतु ते करत असताना पुन्हा आपण एका हायर मॉलिक्यूलवरती जातो आणि म्हणून तसं न करता सगळ्यात पहिले करप्याला ज्या वाढीला पोषक अशा बाबी आहे त्याचा विचार आधी करणं गरजेचं आहे। बाग स्वच्छ असली पाहिजे, बागेमध्ये सुकलेली पानं असायला नको, बागेमध्ये घाण असायला नको, बागेत वापसा असला पाहिजे, बागेला नियमित फर्टिगेशन असलं पाहिजे, मोठ्या प्रमाणामध्ये त्याला सल्फर, पोटॅश, मॅग्नेशियम हे घटक मिळाले पाहिजे, नत्र मिळाला पाहिजे, जेणेकरून बागेची कायिक वाढ सशक्त आहे, पान स्ट्रॉंग आहे, पानाची थिकनेस चांगली आहे आणि बाग डिफिशियंट नाही आहे, म्हणजे ती करप्याला कमी बळी पडते। दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की सगळ्यात महत्त्वाचा, हे सगळं करत असताना केमिकल कंट्रोल अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण पावसाळ्यामध्ये केमिकल कंट्रोल अत्यंत गरजेचं आहे। आणि म्हणून अनेक वेळा आपण डायरेक्ट भारी मॉलिक्यूलवरती, पुढच्या मॉलिक्यूलवरती जातो, तसं न करता साधारण जुलैच्या महिन्यामध्ये जे काय कॉम्बिनेशन कार्बेंडाझिमचं आहे, त्याच्यासोबत सल्फर आहे किंवा त्याच्यासोबत क्लोरोथॅलोनिल आहे, अशा प्रकारचा सिंपल फंजीसाईडचा स्प्रे आपल्याला घेणं गरजेचं आहे।
म्हणजे ते 2 ग्रॅम आपण 1 लिटर पाण्याला घेतलं. त्याच्यासोबत पावसाळ्यामध्ये मिनरल ऑइल अत्यंत गरजेचं आहे. साधारणपणे 5 ते 10 ml प्रति लिटर मिनरल ऑइल आपल्याला घेतलं पाहिजे. म्हणजे 75 ते 100 ml एका पंपाला मिनरल ऑइल आपण घेतलं पाहिजे. मिनरल ऑइल पानाच्या पृष्ठभागावरती गुळगुळीतपणा निर्माण करतं, करप्याच्या स्पोरला जर्मिनेट होऊ देत नाही. त्यात जे काय करप्याचे स्पोर पानावरती पडलेत त्याला खाली ते घरंगळून पडतात आणि म्हणून मिनरल ऑइल हे बुरशीनाशकाची कार्यक्षमता वाढवतं आणि करपा रोगाच्या नियंत्रणासाठी मदत करतं. ते आपण केलं पाहिजे. सर्वसाधारणपणे कॉन्टॅक्ट आणि सिस्टेमिक अशा दोन्ही प्रकारचे फंजिसाइड आपल्याला वापरणं गरजेचं आहे. आपण M45 क्लोरोथॅलोनिल आपण वापरलं किंवा सल्फर त्याच्यासोबत आपण वापरलं, त्याच्यानंतर आपण हेक्झाकोनाझोलवरती जाऊ शकतो, त्याच्यानंतर आपण प्रॉपिकॅनाझोलवरती जाऊ शकतो, आपण टेबुकानाझोलवरती जाऊ शकतो, आपण पायरॉक्झिस्ट्रोबिनवरती आपण जाऊ शकतो, फ्लुक्झॅमाइडवरती आपण जाऊ शकतो. म्हणजे असे वेगवेगळे प्रकारचे हायर मॉलिक्यूल फंजिसाइडचे जे ग्रुप आहे, आझोल ग्रुप असेल किंवा स्ट्रोबिन ग्रुप असेल, याच्या वेगवेगळ्या मॉलिक्यूलवरती आपण स्टेप बाय स्टेप जाऊ शकतो. परंतु फवारणी ही साधारण जुलैच्या 15 तारखेपासून दर 10 दिवसाला होणं गरजेचं आहे. फवारणी करत असताना पानाचा जो लीफ एरिया आहे तो पूर्णपणे कव्हर होणं गरजेचं आहे आणि म्हणून बागेचं ओव्हरलॅपिंग झालेलं असेल तर वरतून आपण ड्रोनच्या साहाय्याने फवारणी घ्यावी, तर खाली आपण साधारणपणे स्प्रे पंपाच्या पॉवर पंपाच्या साहाय्याने घ्यावी किंवा आपण STP पंपाच्या साहाय्याने फवारणी घ्यावी. परंतु पानाचे जे वरचा पृष्ठभाग आहे तो पूर्णपणे फवारणीमध्ये कव्हर होणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यावेळेस पानं आपण चांगल्या रीतीने फवारतो त्यावेळेस करप्याला आपण अटकाव घालतो. आपण फक्तच ड्रोनने फवारणी केली, खालच्या पानांपर्यंत औषध पोचलं नाही तर करपा कंट्रोल होणार नाही. आपण फक्त खालून पॉवर पंपाने फवारणी केली, वर औषध पोचलं नाही तर करपा कंट्रोल होणार नाही. मग अशा केसमध्ये STP पंपाच्या साहाय्याने सुद्धा आपण खालची आणि वरची पानं दोन्ही प्रकारे आपण स्प्रे करू शकतो. आणि म्हणून करप्याला फक्त आपण केमिकलने कंट्रोल करू शकत नाही, तर मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस आहे, झाडाची हेल्थ आहे, बागेतलं ड्रेनेज आहे, प्रिव्हेंटिव्ह कंट्रोल आहे आणि बागेची हेल्थ जर का आपण सांभाळली तर निश्चितपणाने करप्याला आपण अटकाव घालू शकतो. दरवर्षीचा आपला अनुभव आहे की शेजाऱ्याच्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणात करपा असतो तर बाजूच्या शेतकऱ्याच्या बागेमध्ये कमी प्रमाणामध्ये करपा असतो. म्हणून करप्याच्या नियंत्रणामध्ये वेळेच्या आधी फवारणी करणे, वेळेत फवारणी करणे हे अतिशय गरजेचं आहे. एकदा करप्याने उग्र स्वरूप धारण केलं की झाडावरची सगळी पानं नष्ट होतात, बाग अकाली पिकायला लागते, प्रीमॅच्युअर रायपनिंग होतं, कारण पानं राहत नाही, झाडात इथिलीनचं प्रमाण वाढतं, घडांचा विकास होत नाही आणि त्या घडावरची केळी आपोआप पिकायला लागते. ती नुकसानीची सर्वोच्च पातळी असते आणि म्हणून करप्याला आपण समजून घेतलं पाहिजे, त्याचं प्रिव्हेंटिव्ह कंट्रोल केलं पाहिजे, तर करपा निश्चितपणाने नियंत्रणामध्ये राहतो. या गोष्टी जर का आपण केल्यात, शेवटी आपल्याला याचं संपूर्ण जे काय शेड्यूल फवारणीचं आहे ते बघून आपण त्या पद्धतीने फवारण्या कराव्या आणि करप्याचं नियंत्रण करावं. खूप खूप धन्यवाद.